नमस्कार. आज मी तुम्हाला खरवस करून दाखवणार आहे. इथे मी अर्धा लिटर गाईचं खरवस घेतलंय. खरवस म्हणजे चिकापासून बनवला जाणारा खरवस. इथे मी अर्धा लिटर घेतलाय, गाईचं आहे दुधाचं. आणि पाव किलो गूळ घेतलाय. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा लिटरला 200 ग्राम गूळ लागतो. आणि इथे मी पाव किलो घेतलेलं आहे. आणि इथे आपलं गरम करून थंड केलेलं साधं दूध घेतलं आहे, आपलं रोजच्या वापरातलं. आणि इथे थोडीशी वेलची कुटून घेतली बारीक. त्याच्यामध्ये 200 ग्राम गूळ बारीक किसून टाकला आहे. साधंवालं दूध मी इथे गरम करून थंड केलं आहे, ते 1 पेला मिक्स करणार आहे. अर्धा लिटर दुधाला साधंवालं दूध 1 पेला टाकायचं. म्हणजे कुठल्या मापाने तुम्ही वाटीने किंवा पेल्याने आपल्या मापून टाकायचं, जास्त प्रमाणात नाही वापरायचं. साधं दूध मिक्स करायचं, नाही तर आपला खरवस चिवट होतो. अर्धा चमचा वेलची पावडर टाकली. आता आपलं हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून झालं आहे. आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवून देऊ. कढई गरम करून त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतले आणि मी अशी रिंग ठेवून घेतले. तुम्ही तुमच्याकडे जर आपल्या कुकरमध्ये पण आपण वाफवून घेऊ शकतो, पण मी ते कढईमध्ये ठेवणार आहे. आपल्या पाण्याला छान उकळ आलाय. पाणी आपलं कमी पडलं तर मध्येच आपण झाकण काढून बघायचं. म्हणजे आपला जर चिक घट्ट नाही झाला असेल खरवस, तर आपण परत पाणी होतो तो 5 ते 10 मिनिटासाठी परत ठेवू शकतो. इथे आपलं पाणी छान गरम झालंय. मी आता हे चिकाचं हे मिश्रण एकत्र केलंय सर्व. आता हे कढईमध्ये ठेवून देते आणि आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून याच्यावरती मी एक झाकण ठेवणार आहे. ते मी झाकण ठेवते. असं आपण कढईला पॅक करून 15 ते 20 मिनिटासाठी फुल गॅसवरती ठेवून देऊया. इथे आपण खरवस शिजवण्यासाठी ठेवलं आहे. त्याला आता 20 ते 25 मिनिटं झालेत. मी आता झाकण काढून बघते आपला खरवस तयार झाला आहे का. आपण आता चेक करून घेऊया आपला खरवस शिजलाय काय. चमच्याचं किंवा आपला सुरीचं टोक घालून असं चेक करून बघायचं. आपण क्लीन बाहेर आलं तर आपण समजायचं की आपला चिक तयार आहे खरवस. हे बघा, पूर्ण मी चमच्याचं टोक घातलंय, पूर्ण आपल्याला क्लीन बाहेर आलंय, म्हणजे आपला खरवस तयार झाला. आता मी गॅस बंद करते आणि आपण याला थोड्या वेळासाठी आता बाहेर थंड करून घेऊया, 5 ते 10 मिनिटं. नंतर आपण ह्याला अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्या छान अशा वड्या तयार होतील.